Good morning, student. Our next point is Darwin's theory of natural selection. So, as we know, the scientist Darwin who actually proposed the theory of natural selection. Natural selection means what? As we know, the living thing can reproduce and produces many more living organisms. But in case of that, most importantly, who grow and who withstand in an adverse condition. Mostly the living organism which can adapt themselves to live in an adverse condition can survive. And second point, most importantly, natural selection is another one most important point. During the natural selection, the living organism which is fit to survive can survive and another can vanishes. So see here, Darwin's theory of natural selection. Charles Darwin had collected innumerable specimens of plants and animals, and depending upon the observation of those specimens, he published the theory of natural selection, which preaches the survival of fittest. चार्ल्स डार्विन यांनी खूप मोठ्या प्रमाणात जे स्पेसीज आहे प्लांट अँड ॲनिमल्स यांचा स्टडी केला, ऑब्झर्वेशन केलं आणि त्यांनी एक बुक पब्लिश केलं की त्यांच्यानुसार त्यांनी एक थिअरी सांगितली, ती म्हणजे नॅचरल सिलेक्शन. नॅचरल सिलेक्शन म्हणजे तरी काय? सर्वायवल ऑफ फिटेस्ट. जो फिट असेल तो टिकेल, जो वीक असेल तो नष्ट होईल, असं त्यांचं म्हणणं होतं. फॉर दिस पर्पज डार्विन हॅड पब्लिश अ बुक टायटल ओरिजिन ऑफ स्पेसीज. While explaining the concept, Darwin says that all the organisms reproduce prolifically. All the organisms compete with each other in a life-threatening manner. In this competition, only those organisms sustain which shows the modification essential for winning the competition. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की ऑर्गॅनिझम रिप्रोड्यूस प्रोलिफिकली मीन्स इन अ लार्ज प्रपोर्शन. म्हणजे ॲनिमल जे आहेत किंवा जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात रिप्रोडक्शन करतात आणि त्या रिप्रोडक्शन दरम्यान तयार झालेले जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे ते कॉम्पिटिशन करतात टू इच अदर फॉर सर्वाईव्ह. जगण्यासाठी ते कॉम्पिटिशन करत असतात इतरांबरोबर. मग कॉम्पिटिशन करत असताना त्यांना ॲडव्हर्स कंडिशनमध्ये स्वतःला ॲडॉप्ट करावं लागतं, मॉडिफाय करावं लागतं आणि जे इसेन्शियल गोष्टी आहेत, ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जे सहजासहजी ॲडॉप्ट करतात, मॉडिफाय करतात, ते सर्वाईव्ह करतात, ते टिकतात आणि जे करू शकत नाही ते नष्ट होतात. दिस इज द डार्विन्स थिअरी. However, beside this, natural selection also plays important role because nature selects only those organisms which are fit to live and the rest perish. हे नॅचरल सिलेक्शन आहे की naturally the nature also decide who can survive in it. कसं? जो फिट आहे तो जगणार आणि जो वीक आहे तो पेरिश होणार म्हणजे नष्ट होणार. निसर्गात सुद्धा तेच म्हणणं आहे की निसर्गात सुद्धा की जो फिट आहे, जो स्वतःमध्ये बदल घडवतो आहे, त्या ॲडव्हर्स कंडिशनला जगण्यासाठी स्वतःमध्ये मॉडिफाय होतो, तो टिकतो, बाकीचे नष्ट होत चालतात. Sustaining and selected organism can perform reproduction and thereby give rise to the new species with their own specific characters. आणि जे जगलेले आहेत त्यांनाच रिप्रोडक्शनचा अधिकार मिळतो. दे कॅन रिप्रोड्यूस अँड देअरबाय गिव्ह राईज टू द न्यू स्पीसीज. आणि रिप्रोडक्शनच्या सहाय्याने नवीन स्पीसीज तयार करतात किंवा नवीन स्पीसीज तयार होते की ज्यांच्यामध्ये त्यांच्या पॅरेंट्सप्रमाणे नवीन कॅरेक्टर्स आलेले दिसतात. Darwin's theory of natural selection was widely accepted for long duration. However, some objections were raised against the theory. Some of the main objections are: natural selection is not the only factor responsible for evolution. डार्विन्स थिअरीनुसार सांगितलं काय होतं की जे फिट आहे ते जगणार, त्याचबरोबर नॅचरली सुद्धा जे फिट आहे ते सर्वाईव्ह करतात आणि बाकीचे नष्ट होतात. पण ही सुरुवातीला स्वीकारली गेली, नंतर मात्र त्याच्यावर ऑब्जेक्शन आले. त्यातला फर्स्ट ऑब्जेक्शन होता की नॅचरल सिलेक्शन ही फक्त एक फॅक्टर रिस्पॉन्सिबल नाही इव्होल्युशनसाठी. इव्होल्युशन फक्त याच्यामुळेच होतं असं म्हणता येत नाही. सेकंड, डार्विन डिड नॉट मेन्शन एनी एक्सप्लेनेशन अबाउट युजफुल अँड युजलेस मॉडिफिकेशन. त्याचप्रमाणे
डार्विनने हे सुद्धा एक्सप्लेन करू शकले नाही की युजफुल आणि नॉन युजफुल मॉडिफिकेशन कोणते आहे किंवा युजलेस. जसं आपण पाहतो की आपल्याला शेपूट आता नाही, म्हणजे आपल्या शरीरातले शेपूट नष्ट झाली, इट इज मॉडिफिकेशन. देयर इज अ नो एक्सप्लेनेशन अबाउट स्लो चेंजेस अँड ॲब्रप्ट चेंजेस. त्याचबरोबर आपण पाहिलं की आपल्या शरीरामध्ये किंवा लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये चेंजेस होत असला स्लोली ड्युरिंग द लिव्हिंग ऑर्गॅनिझम बिकॉज ऑफ द कंडिशन्स, की जे कंडिशन आहे त्याच्यानुसार ॲडॅप्टेशन किंवा चेंजेस होत राहतात बॉडीमध्ये. तर त्या चेंजेस त्या कशा आहेत, स्लो आहेत की ॲब्रप्ट म्हणजे फास्ट आहेत, त्यांच्याबद्दल एक्सप्लेनेशन दिलं गेलं नाही. तरीसुद्धा इरिस्पेक्टिव्ह ऑफ ऑल दीज ऑब्जेक्शन्स डार्विन्स वर्क ऑन इव्होल्युशन हॅज बीन अ माइलस्टोन. तरीसुद्धा डार्विनची जी थिअरी आहे ती महत्त्वाची ठरते. नेक्स्ट सायंटिस्ट इज अ लॅमार्क and who proposed the Lamarckism. Lamarck is the scientist who actually proposed another theory of evolution, and it is called as Lamarckism. So seeing that Jean-Baptiste Lamarck proposed that morphological changes occurring in a living organism are responsible for evolution, and reason behind those morphological changes is activities or laziness of that organism. He called this concept as a principle of use or disuse of organs. ही लॅमार्क्सने प्रपोज केलेली फर्स्ट थिअरी आहे की त्यांच्या म्हणण्यास होता की मॉर्फोलॉजिकल चेंज होताना, मॉर्फोलॉजिकल म्हणजे शारीरिक, शरीराचे शारीरिक बदल होत असताना ते इव्होल्युशनसाठी कारणीभूत आहेत. पण ते का होतात, तर त्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमची आळशीपणा किंवा कार्यक्षमता. दॅट मीन्स ॲक्टिव्हिटीज ऑर लेझीनेस. म्हणजे काय, तर काही जे ऑर्गन्स आहेत ते नवीन डेव्हलप होतात लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये, त्याचं कारण म्हणजे ॲक्टिव्हिटी, त्या ऑर्गनची ॲक्टिव्हिटी वाढल्यामुळे. आणि काही जे आहे ते पेरिश होतात, नष्ट होतात, हळूहळू कमी होत जातात, ते का तर लेझीनेसमुळे असे होऊ शकतात. फर्दर ही सेड दॅट नेक ऑफ जिराफ हॅज बिकम टू लॉंग ड्यू टू browsing on leaves of tall plants by extending their neck for several generations. Similarly, shoulders of the ironsmith have become very strong due to frequent hammering movements. पहा इथे त्यांनी तसे दोन एक्झाम्पल दिलेले आहे की जिराफची जी मान आहे, द नेक ऑफ जिराफ हॅज बिकम टू लॉंग, खूप उंच झालेले, खूप लांब झालेले. कशामुळे झाले असेल विचार का, इथे दाखवलेले पिक्चरमध्ये लगेच लक्ष येतं. आता ही सुद्धा लगेच झाली असं म्हणता येणार नाही, इट इज अ स्लो प्रोसेस. सो इफ यू ऑब्झर्व दॅट स्लोली इट हॅपन जस्ट बिकॉज टू ब्राउज म्हणजेच पकडणे, टू ईट द leaves of tall plants. For that the neck of the giraffe becomes long. Similarly the ironsmith म्हणजेच लोखंडाचे काम करणारा, त्याचे शोल्डर्स जास्त स्ट्रॉंग झालेले दिसतात, त्याचे खांदे खूप स्ट्रॉंग झालेले दिसतात, कारण तो मोठ्या हातोड्याने हॅमरिंग करत असतो, मारत असतो त्या लोखंडाच्या वस्तूवर त्याला आकार देण्यासाठी. इट जस्ट बिकॉज ऑफ दॅट. Next, another example, wings of birds like ostrich and emu have become weak due to no use. आपण पाहतो ऑस्ट्रिच आणि इमू हे काय उडू शकत नाही, जरी ते पक्षी आहेत, बर्ड्स आहेत तरी सुद्धा, कारण ते जे आहे ते मोस्टली त्यांचे पाय मॉडिफाय झालेत, उंच झालेत पळण्यासाठी, जमिनीवर चालण्यासाठी. त्याच्यामुळे त्यांचे जे विंग्स आहेत त्यांचा यूज न झाल्यामुळे त्यांचे विंग्स हळूहळू वीक झाले. therefore they cannot use them. Next example, legs of birds like swan and duck have become useful for swimming due to living in the water, and snakes have lost their legs by modification in their body for burrowing habit. म्हणजे आपण पाहतो की जे स्वॅन म्हणजेच राजहंस आणि डक म्हणजे बदक हे जे प्राणी पक्षी आहेत हे सहजासहजी पोहू शकतात, कारण त्यांच्या पायामध्ये ते मॉडिफिकेशन झालेले, ते पॅडल सारखे काम करतात. आणि अनदर एक्झाम्पल, स्नेक, द लेग्स ऑफ द स्नेक इज or are vanishes just because of burrowing habit. burrowing म्हणजे बिळामध्ये लपण्याची जी सवय आहे त्या कारणास्तव हळूहळू त्याचे पाय नष्ट झालेले असावे. All these examples are type of acquired characters and are transferred from one to another generation.
आणि याला आपण म्हणतो ॲक्वायर्ड. ॲक्वायर्ड म्हणजे स्वीकारलेले किंवा नवीन स्वतःमध्ये घडवून आणलेले, आणि हे नंतर पुढे नवीन जनरेशनमध्ये ट्रान्सफर होतात. दिस इज कॉल्ड ॲज थिअरी ऑफ इनहेरिटन्स ऑफ ॲक्वायर्ड कॅरेक्टर्स ऑर लॅमार्किझम. याला म्हणतात लॅमार्किझम. समजलं की नवीन कॅरेक्टर जे पॅरेंट्समध्ये डेव्हलप झालेले आहे ते पुढे पॅरेंट्सकडून ऑफस्प्रिंगमध्ये ट्रान्सफर होतात. याला म्हणतात एक तर थिअरी ऑफ इनहेरिटन्स ऑफ ॲक्वायर्ड कॅरेक्टर ऑर लॅमार्किझम. Development of organs due to specific activities or their degeneration due to no use at all was widely accepted, but transfer of these or those characters from generation to generation was rejected. पण सुरुवातीला मात्र ऑर्गन्सची डेव्हलपमेंट किंवा जे डिग्रेशन आहे या दोघांपैकी जे डिजनरेशन आहे ते ॲक्सेप्ट केलं गेलं की एखादा जो पार्ट ऑर्गन्स आहे ते डिजनरेट होतात, हळूहळू नष्ट होतात, वीक होत जातात. जसं जे इमो आहे, ऑस्ट्रिच आहे, त्यांचे पाय जे बर्ड्सचे पंख आहे ते वीक झाले, त्याचप्रमाणे आपली टेल गायब झाली. सिमिलरली पण नवीन ऑर्गन्स जे जनरेट होतात, जे पुन्हा नवीन जनरेशनमध्ये ट्रान्सफर होऊ शकतात, इनहेरिटन्स होत असतात, ते मात्र इथे कन्सिडरेबल नाही, ते रिजेक्ट झाले. Because it had been verified many times that modifications brought in us are not transferred to next generation and thereby Lamarck's theory was disproved. पण हळूहळू पुढे गेल्यानंतर ते व्हेरीफाय झालं की बरेचशे वेळेस मॉडिफिकेशन जे आहे ते आई वडिलांकडून त्यांच्या मुलांमध्ये होत असतं, ते ट्रान्सफर होत असतं. हे ऑब्झर्वेशनने एक्झाम्पलने लक्षात आलं. त्यामुळे जी लॅमार्क थिअरी आहे ती मात्र डिस्प्रूव्ह झाली किंवा ॲक्सेप्ट नाही झाले, रिजेक्ट झाले. द लिव्हिंग ऑर्गॅनिझम कॅन ट्रान्सफर द कॅरेक्टर्स विच इट हॅज अक्वायर्ड टू द नेक्स्ट जनरेशन. दिस इज कॉल्ड ancestry of an acquired characters. म्हणजेच काय की आपल्यामध्ये आलेले जे काही कॅरेक्टर्स आहेत नवीन ते आपल्या पूर्वजांकडून आलेले असतात, हे यावरून लक्षात येतात. नेक्स्ट स्पेसिएशन. आता स्पेसिएशन म्हणजे तर काय, न्यू स्पेसिस तयार होणं. आता ते वेगवेगळ्या कारणास्तव स्पेसिस डेव्हलप होतात. जनरली मोस्ट इम्पॉर्टंटली द लिव्हिंग हॅबिटॅट. जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहेत किंवा ज्या स्पेसिस आहेत त्या कुठे राहतात, कुठे वाढतात, त्याचं एन्व्हायरमेंट कसं आहे त्याच्यानुसार त्यांच्यामध्ये डेव्हलपमेंट झालेले आपल्याला दिसून येत असतात आणि त्यांच्यामध्ये त्या स्पेसिस व्हरायटी होतात. मोस्ट इम्पॉर्टंटली स्पेसिस तयार का होत असतात तर जेनेटिकली त्यांच्यामध्ये मॉडिफिकेशन होत असतं, जेनेटिकली त्यांच्यामध्ये इव्होल्युशन होत असतं आणि त्यावेळेस तिथे नवीन स्पेसिस तयार झालेल्या आपल्याला दिसतात. पहा, formation of new species of plants and animals is the effect of evolution. Formation of new species of plants and animals is the effect of evolution. म्हणजे नवीन स्पेसिस कशामुळे तयार झाल्या, इव्होल्युशन मुळे. Species is the group of organism that can produce fertile individuals through natural reproduction. Species म्हणजे तर काय, species is a group of organism. एक ग्रुप आहे ऑर्गॅनिझम म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझम that can produce fertile individuals through natural reproduction. Each species grow in a specific geographical conditions. Their food, habitat, reproductive ability and period is different. However, genetic variation is responsible for formation of new species from earlier one. सगळ्यात महत्त्वाचं की जेनेटिक व्हेरिएशन म्हणजे जे जीन्स आहेत ते व्हॅरी होतात, त्यांच्यामध्ये चेंजेस होतात, मॉडिफिकेशन होतं आणि त्यामुळे न्यू स्पेसिस तयार झालेले दिसून येते. पण एवढंच असतं असं नाही. बिसाइड्स जॉग्राफिकल अँड रिप्रोडक्टिव्ह चेंजेस आर ऑल्सो रिस्पॉन्सिबल. सिमिलरली जॉग्राफिकल और रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन ऑल्सो लीड टू स्पेसिएशन. म्हणजे फक्तच जे जीन्स आहेत तेच बदलल्यामुळे नवीन स्पेसिस तयार होते असं काही नाही, तर जॉग्राफिकल किंवा रिप्रोडक्टिव्ह चेंज झालं म्हणजेच काय की एखादी स्पेसिस आहे, फॉर एक्झाम्पल एलिफंटसारखी आहे, ती एलिफंटसारखी स्पेसिस जर एखाद्या उष्णकटिबंधातून दॅट मीन्स हॉट एरियातून ही कोल्ड एरियात गेली म्हणजे पोलर रिजनमध्ये गेली, तर अशा वेळेस त्यांच्यामध्ये हळूहळू काही जनरेशन नंतर मॉडिफिकेशन दिसून येईल आणि ते मॉडिफाय झाल्यानंतर नवीन स्पेसिस डेव्हलप होणार. म्हणजे इथे जीन्स डेव्हलप झाले नाही पण जॉग्राफिकल जे कंडिशन आहे ते बदलल्या, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये नवीन जीन्स किंवा नवीन स्पेसिस डेव्हलप झाले दिसते. सो स्पेसिएशन कॅन हॅपन दिस ऑल्सो. स्पेसिएशन म्हणजे जाती निर्माण होणे किंवा जाती.
नेक्स्ट इज ह्युमन इव्होल्युशन. आता मनुष्याचं इव्होल्युशन कसं झालं आपण याच्या अगोदर भरपूर वेळेस पाहिलेलं हिस्ट्रीमध्ये सुद्धा. The biodiversity that is known today has been said to be formed from very simple unicellular organism due to evolution. We know that the biodiversity म्हणजे जैवविविधता ही कशामुळे झालेली आहे? The first living organism is developed in an ocean of one cell, that is unicellular. After that it becomes multicellular and there is a variety of living organisms are formed. In this evolution, origin of human evolution can be shown as per the picture given below. Last dinosaurs disappeared approximately 7 crore years ago. At that time, monkey-like animals are said to be evolved from some ancestors who were more or less similar to the modern lemurs. लेम्युअर म्हणजे माकडाची एक जात आहे. त्या माकडाप्रमाणे 7 करोड वर्षांपूर्वी ज्यावेळेस डायनोसॉर नष्ट झाले त्यावेळेस लेम्युअर सारखे मंकी होते की जे आपले पूर्वज असू शकतात. टेल ऑफ दिस मंकी लाईक ॲनिमल्स ऑफ आफ्रिका इज सेड टू बी डिसॅपियर अबाउट 4 करोड इयर्स अगो. म्हणजे हळूहळू त्यावेळेस ते पाणी किंवा झाडांवरती ज्यावेळेस फूड मटेरियल अवेलेबल नव्हते अशा वेळेस ते जमिनीवर उतरलेले असावेत आणि त्यांची शेपूट जी आहे ती डिसॅपियर झाली नियरली अप टू अबाउट 4 करोड इयर्स ॲगो. They developed due to enlargement in a brain. Their hands were also improved and thus ape-like animals were evolved. Meanwhile, these ape-like animals reached to the South and Northeast Asia and finally evolved into a gibbon and orangutan. म्हणजे काय हळूहळू ते जे आहेत त्यांचं जे आहे जाणं किंवा एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी दॅट मीन्स द मुवमेंट और मोबिलिटी इज गोइंग ऑन. ते हळूहळू एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी चालतच होते त्यांच्या ग्रुपनुसार. त्याच्यामुळे ते हळूहळू साऊथकडून नॉर्थ ईस्टकडे ज्यावेळेस मूव्ह झाले त्यावेळेस त्यांची शेपूट जी आहे ती डिसॅपियर झालेली होती आणि ते एपसारखे दिसायला लागले होते. आणि पुढे गेल्यानंतर ते त्यांचा ब्रेन डेव्हलप झाला आणि त्यांचे जे हात होते हँड्स आहेत ते आता यूजफुल किंवा ते यूज करायला लागले होते काही ना काही शस्त्र वापरायला किंवा ॲनिमल्सला मारण्यासाठी ट्रॅप करण्यासाठी. रिमेनिंग एप लाईक ॲनिमल्स स्टे इन आफ्रिका. काही जे आहे ते आफ्रिकेतच राहिले अँड फ्रॉम देम गोरिल्ला अँड चिंपाझी इव्हॉल्ड अबाउट 2.5 करोड आहे. काही जे आहे ते पुढे निघून गेले त्यांच्यापासून गिबन किंवा ऑरंगेटॉन सारखे ॲनिमल्स तयार झाले म्हणजे हे सगळे मंकीज आहेत. त्याच्यानंतर काही जे आहेत ते आफ्रिकेतच थांबले त्याच्यामुळे ते गोरिल्ला चिंपॅन्झी सारखे जवळजवळ 2.5 करोड वर्षानंतर डेव्हलप झाले. Evolution of some of the 2 crore year old species of apes seems to be occurred in a different way. They had to use their hands more for eating food and other work. म्हणजे जे आफ्रिकेमध्ये असलेले ज्या स्पेसीज आहेत एपच्या म्हणजेच मंकीच्या त्या मोस्टली त्यांचे हात खाण्यासाठी आणि इतर कामासाठी वापरायला लागले. म्हणजे आफ्रिकेतील जे मंकी होते ते जास्त इव्हॉल्व झाले. Those apes start to live on land as the forest started to decline due to a dry environment. जे एपचे आहेत जे जंगल जे आहेत ती काही कारणास्तव किंवा एन्व्हायरमेंटमुळे ड्रायमुळे नष्ट व्हायला लागली तर ते जमिनीवर लागले आणि जमिनीवर राहायला लागल्यामुळे त्यांच्यामध्ये बदल झाला. Their pelvic girdle developed in such a way that they started to stand in a erect posture in grassland and thereby their hands become available for use anytime. झालं काय ज्यावेळेस ते जमिनीवर राहायला लागले त्यांची पेव्हलिक गर्डर म्हणजे कमरेच्या तिथले जे हाडे आहेत त्यांना पेव्हलिक गर्डर म्हणतात. ते अशा पद्धतीने विकास झाले डेव्हलप झाले की ते स्टँड इन अ इरेक्ट पोस्चर. इरेक्ट म्हणजे ताठ उभे राहण्यासारखे किंवा ताठ उभे राहू लागले. हे कशामुळे तर ग्रासलँड हे खूप उंच असायचे आणि त्यांच्यामध्ये शिकारी म्हणजे लायन अदर बिग कॅट्स असायचे हाईट झालेले लपलेले. पण त्यांना पाहण्यासाठी म्हणून ते हळूहळू ते उभं राहून पाहायला लागले आणि अशा वेळेस त्यांची पाठीचे कणा जो आहे तो सरळ व्हायला लागला इरेक्ट व्हायला लागला आणि त्यामुळे त्यांचे हात मोकळे झाले ते त्याचा उपयोग करायला लागले. These first human-like animals with erect posture which were using their hands have evolved about 2 crore years ago.
आता बरेच जणांना हा प्रश्न पडला असेल, हे असं वर्ष कशाहून सांगितलेत, हे इकडून तिकडे गेले कसे, त्यांचा डेव्हलप झाला कसा. तर त्यांचे जे स्केलेटन्स आहेत, त्याला आपण फॉसिल्स म्हणतो, ते फॉसिल्स त्या त्या एरियामध्ये सापडायला लागले आणि त्या फॉसिलच्या त्यांचं कार्बन डेटिंग ही मेथड आपल्याला माहिती आहे. त्या कार्बन डेटिंगच्या साहाय्याने त्या फॉसिलचं एज डिटरमाइन करणं शक्य आहे, हे आपण याच्या अगोदर पाहिलं. फर्स्ट रेकॉर्ड ऑफ ह्युमन लाईक ॲनिमल is with us in form of Lamarckism ape from North India and East Africa. Afterwards, this ape grew up in a size and become more intelligent, and thus the ape of South Africa evolved about 40 lakhs ago. म्हणजे साऊथ आफ्रिकामध्ये असलेले जवळजवळ 40 लाखानंतर खूप जास्त इंटेलिजंट आणि हुशार झाले आणि त्यानंतर त्यांची जी ब्रेनची साईज आहे तीही वाढली आणि ते जास्त मोठे व्हायला लागले, बिग व्हायला लागले. The morphology of these human-like animals started to appear like to be member of the genus Homo about 20 lakh years ago, and the skilled human developed. म्हणजे हळूहळू 20 लाख वर्षापूर्वी स्किल्ड ह्युमन म्हणजेच कौशल्याने विकसित हुशार असा ह्युमन डेव्हलप व्हायला लागला, जो आत्ताचा होमो सेपियन आहे. होमो म्हणजेच ह्युमन, sapien म्हणजे species. About 50 lakh years ago, human walking with erect posture was evolved. It may have existed in China and Indonesia of Asian continent. म्हणजे इंडोनेशिया, चायना या भागांमध्ये 15 लाख वर्षानंतरचे जे 15 लाख वर्षापूर्वीचे जे ह्युमन्स आहे, जे इरेक्ट म्हणजे सरळ चालत असल्याचे जाणवत आहे. जस्ट इव्होल्युशन ऑफ अपराइट man continued in the direction of developing its brain from the period of about 1 lakh years, and meanwhile it discovered the fire. म्हणजे 1 लाख वर्षापूर्वी ब्रेन जो आहे तो खूप जास्त डेव्हलप झाला आणि त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची डिस्कवरी म्हणजेच फायर, आगीचा शोध लागला. Brain of 50,000 years old man had been sufficiently evolved to the extent that it could be considered as a member of class-wise man, that is Homo sapien. म्हणजे 50,000 वर्षापूर्वीचा जर मनुष्य पाहिला तर तो पूर्ण विकसित झालेला होता, त्याचा ब्रेन सुद्धा कम्प्लीट डेव्हलप झालेला होता आणि त्याला फर्स्ट ह्युमन किंवा फर्स्ट क्लास वाईज मॅन म्हणजे होमो सेपियन म्हटलं गेलं. Neanderthal man can be considered as the first example of wise man म्हणजेच होमो सेपियन. The Cro-Magnon man evolved about 50,000 years ago, and afterwards this evolution had been faster than the other. म्हणजे 50,000 वर्षानंतर मात्र जे ह्युमन्स डेव्हलप झाले त्यांच्यामध्ये ग्रोथ किंवा त्यांचं इव्होल्युशन खूप फास्ट झालं आणि ब्रेन खूप फास्ट डेव्हलप झालं. About 10,000 years ago, wise man started to practice the agriculture. मग 10,000 वर्षानंतर किंवा 10,000 वर्षापूर्वीचा जो वाईज मॅन म्हणजेच होमोसेपियन जे आहेत ते ॲग्रिकल्चर म्हणजे शेती करायला लागले. इट स्टार्टेड टू रिअर द कॅटल हर्ड्स अँड इस्टॅब्लिश द सिटीज. मग ते जनावर पाळायला लागले आणि हळूहळू वसाहती निर्माण झाल्या. कल्चरल डेव्हलपमेंट टूक प्लेस आणि अशा वेळेस संस्कृती विकासात झाल्या. आर्ट ऑफ रायटिंग वॉज इन्व्हेंटेड अबाउट 5,000 years ago, and thus the history had been started. म्हणजे 5,000 वर्षापूर्वी मनुष्य हा लिहिण्याची, ड्रॉइंग म्हणजे चित्र काढण्याची कला विकसित झाली आणि मग तिथून पुढे हिस्ट्री डेव्हलप व्हायला लागली. कारण हिस्ट्री म्हणजे तरी काय की पुराणे किंवा जुन्या काळात लिहून ठेवलेले किंवा चित्राच्या स्वरूपात ठेवलेल्या गोष्टी ज्या आपल्याला इतिहासात माहिती होतात तेव्हा सुरू झालं. Modern science emerged about 400 years ago, and industrial society was established about 200 years ago, and now we have reached at this stage, and still we are searching the details of the roots of human ancestry. म्हणजे 400 वर्षापूर्वी सायन्स डेव्हलप झालं किंवा सायन्स आलं आणि 200 वर्षापूर्वी इंडस्ट्रियल सोसायटी डेव्हलप झाली आणि अजून सुद्धा मनुष्य हा स्वतःचं अस्तित्व शोधण्याचा प्रयत्न करतो, स्वतःचे पूर्वज शोधण्याचा प्रयत्न करतो. ओके, हिअर वी आर कम्प्लीटिंग दिस चॅप्टर. कम्प्लीट एक्सरसाइज लिहा, काही अडचण असेल तर विचार.